हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं एडिओ गाथामध्ये स्वागत करतो. तर आज आपण घेणार आहे लास्ट पार्ट, जो की चौथा पार्ट असेल कशाचा, करंट इलेक्ट्रिसिटी. आजच्या पार्टमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा टॉपिक आहे, विच इज सिस्टीम ऑफ रेजिस्टर्स अँड इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. सिस्टीम ऑफ रेजिस्टर्स अँड इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. ठीक आहे. सो इन दिस टॉपिक फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट डू वी मीन बाय रेजिस्टर, व्हॉट डू वी मीन बाय रेजिस्टर. रेजिस्टर इज अ टू एंडेड कंपोनेंट. ठीक आहे. रेजिस्टर काय, रेजिस्टर इज अ two-ended component having a given amount of resistance between these two ends of the resistor. ठीक आहे. रेजिस्टर काय आहे, टू एंडेड कंपोनेंट आहे, म्हणजे दोन एंडेडचं कंपोनेंट आहे ज्याच्यात गिवन रेजिस्टन्स असतो. कशामध्ये, त्या दोन एंडच्या मध्ये एक गिवन अमाऊंट ऑफ रेजिस्टन्स प्रेझेंट असतो. ठीक आहे. नाव these resistors are connected in different ways. These resistors are connected in different ways which are in series and in parallel. ठीक आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी रेजिस्टर्स कनेक्टेड इन सिरीज. ठीक आहे. सो कन्सिडर दिस डायग्राम. हा डायग्राम बघा. ठीक आहे. आपण आता बघणार आहे रेजिस्टर्स कनेक्टेड इन सिरीज. तुम्हाला रेजिस्टर काय सांगितलंय, आता रेजिस्टर दोन पद्धतीने लावले जातात. ठीक आहे. रेजिस्टर इन सिरीज म्हणजे सिरीज मध्ये लावलं जातो आणि रेजिस्टर इन पॅरल म्हणजे पॅरलली लावलं जातं. सगळ्यात पहिले आपण बघणार आहे रेजिस्टर्स इन सिरीज. ओके. सो कन्सिडर दिस डायग्राम इन विच R1, R2 and R3 are the resistors. This is the voltmeter which measures the amount of potential difference across the two end. ठीक आहे. ह्या डायग्राम मध्ये काय दिसतंय तुम्हाला, तीन रेजिस्टर आहेत, R1, R2, R3. एक पोटेन्शियल एक व्होल्टमीटर लावलाय आणि की आहे आणि इलेक्ट्रिक सेल आहे. ठीक आहे. सो दी थ्री रेजिस्टर्स R1, R2, R3 आर कनेक्टेड इन सिरीज अँड V1, V2, V3 आर दी पोटेन्शियल डिफरन्स ऑफ एव्हरी रेजिस्टर. तीन रेजिस्टर आहेत, R1, R2, R3 बघितले तुम्ही तिथं, कनेक्टेड इन सिरीज. एका लाईन मध्ये लावलेत, दे आर कनेक्टेड इन अ लाईन, सो दे आर सेट टू बी कनेक्टेड इन अ सिरीज. अँड V1, V2, V3 इज दी R3 potential difference of these resistors R1, R2, R3. Okay. So V is equals to V potential difference V is equals to V1 plus V2 plus V3. V is equals to potential difference of resistor 1 plus potential difference of resistor 2 plus potential difference of resistor 3. ठीक है. if RS is the effective resistance, RS is the total effective resistance of the circuit, then according to Ohm's law काय म्हणतो, V is equals to IR. ठीक है. V is equals to I into R. ठीक है. but in this case R will be RS which is the effective resistance of the circuit. ओके. बरोबर आहे. RS या केसमध्ये R काय राहणार आहे, RS राहणार आहे. RS का, RS is the total effective resistance of the circuit. ठीक आहे. सो V1 काय असणार आहे तुमचा, V1 असणार आहे I इंटू R1, V2 काय असणार आहे I इंटू R2, V3 काय असणार आहे I इंटू R3. म्हणजेच काय, V1 म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स ऑफ दिस इज इक्वल्स टू I म्हणजे करंट फ्लोइंग थ्रू दिस इंटू रेजिस्टन्स 1. Then V2 is current flowing through this into resistance 2 and V3 will be current flowing through this into resistance 3. कळलं तुम्हाला V1, V2, V3. नाव सबस्टिट्यूटिंग या V1, V2, V3 ची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केली. इक्वेशन 1 काय होता, V is equals to V1 plus V2 plus V3. सो V1, V2, V3 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यावर काय आलं आम्हाला, IRS is equals to IR1 plus IR2 plus IR3. ठीक आहे. V ची व्हॅल्यू काय होती, IRS. इथं बघा, V ची व्हॅल्यू IRS होती, V1 ची व्हॅल्यू IR1 होती, V2 ची व्हॅल्यू IR2 होती आणि V3 ची व्हॅल्यू IR3 होती. सो आफ्टर सबस्टिट्यूटिंग दीज व्हॅल्यूज व्हॉट वी गेट I एज अ कॉमन फ्रॉम बोथ दी साइड. दोन्ही साइड मधून तुम्ही बघा, या साइड मधून I कॉमन घेतो कारण की I सेम राहणार आहे. ठीक आहे. आणि I कॉमन घेतल्यावर I कॅन्सल झाला. सो व्हॉट वी गेट इफेक्टिव्ह रेजिस्टन्स RS is equals to R1 plus R2 plus R3. Effective resistance RS is equals to R1 plus R2 plus R3. So in the series connection, effective resistance is simply R1 plus R2 plus R3. कळला, resistors in series कळला. Now we will go towards the resistors in parallel. So in this, the three resistors R1, R2, R3 are connected parallel between the two points C and D. या फिगर मध्ये R1, R2, R3 असे तीन रेजिस्टर्स पॅरलली लावलेत. ठीक आहे. पॅरलली म्हणजे एका खाली एक. ठीक आहे. आणि दोन पॉईंटच्या मध्ये लावलेत C आणि D. ठीक आहे. नाव V इज द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन C and D. C आणि D मधला पोटेन्शियल डिफरन्स काय, V आहे. ठीक आहे. आता पोटेन्शियल डिफरन्स तर सेम असणार आहे. सो I1, I2, I3 काय राहणार आहे तुमचा, करंट फॉर रेजिस्टन्स R1, फॉर रेजिस्टन्स R2 अँड फॉर रेजिस्टन्स R3 काय राहणार आहे, I1 इज फॉर R1, R2 इज फॉर R2, I3 इज फॉर R3.
कळलं तुम्हाला? 3 करंट आहेत I1 R2 I2 आणि R3 थ्रू द रेजिस्टन्स R1 R2 R3 सच दॅट I इज इक्वल्स टू I1 प्लस I2 प्लस I3. कळलं? सच दॅट टोटल करंट I इज इक्वल्स टू ह्याचा करंट I1 प्लस ह्याचा करंट I2 प्लस ह्याचा करंट I3 इथं दिलंय मी. ठीक आहे. पुढं इफ RP बी दी इफेक्टिव्ह रेजिस्टन्स, म्हणजे रेजिस्टर्स इन पॅरलमध्ये जर RP हा त्याचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स असेल, काय असणार आहे? RP हा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. सो अकॉर्डिंग टू ओम्स लॉ I इज इक्वल्स टू V बाय R. ठीक आहे. I इज इक्वल्स टू V बाय R, V इज इक्वल्स टू IR असतो, त्यातून आपल्याला I इज इक्वल्स टू काय आलंय? V बाय R. सो R इन दिस केस विल बी RP बिकॉज RP इज द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. R काय राहणार आहे इथं? RP. का RP? कारण की RP हा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे या सर्किटमध्ये. ठीक आहे. मग त्याचं जसं I इज इक्वल्स टू V बाय RP लिहिलं आहे, सिमिलरली I1 इज इक्वल्स टू काय राहणार आहे? V बाय R1. I2 इज इक्वल्स टू काय राहणार आहे? V बाय R2 आणि I3 इज इक्वल्स टू काय राहणार आहे? V बाय R3. कळलं तुम्हाला? आता I1 I2 I3 आणि I ची व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करू. काय भेटेल आपल्याला? I इज इक्वल्स टू V बाय RP होतं. सो V बाय RP इज इक्वल्स टू V बाय R1 प्लस V बाय R2 प्लस V बाय R3. काय केलं आपण? इक्वेशन 1 मध्ये I ची व्हॅल्यू, I1 ची व्हॅल्यू, I2 ची व्हॅल्यू आणि I3 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली. सो आपल्याला भेटलं V बाय RP इज इक्वल्स टू V बाय R1 प्लस V बाय R2 प्लस V बाय R3. ठीक आहे. सो ह्यातून काय येईल आपल्याला? V कॉमन येणार आहे. ठीक आहे. V कॉमन येणार आहे. आतमध्ये काय येईल? 1 बाय R1 प्लस 1 बाय R2 प्लस 1 बाय R3 आणि इकडं पण V बाय RP. सो V इज सेम ऑन बोथ साइड, सो इट विल गेट कॅन्सल आउट. V दोन्हीकडे सेम आहे त्यामुळे कॅन्सल झाला. सो काय आलं आपल्याला इक्वेशन? 1 बाय RP इज इक्वल्स टू 1 बाय R1 प्लस 1 बाय R2 प्लस 1 बाय R3. सो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इन पॅरलल कनेक्शन is 1 by RP is equals to 1 by R1 plus 1 by R2 plus 1 by R3. ठीक आहे. एक छोटीशी टिप देतो, एक छोटंसं सजेशन देतो. कधी पण तुम्हाला हा डेरिव्हेशन पेपरमध्ये येऊ शकतो आणि जर पेपरमध्ये आला तर कन्फ्यूज होऊ नका. कसं? रेजिस्टर इन सिरीजमध्ये तुमचा जो करंट सप्लाय होतोय ना तो सेम राहणार आहे थ्रू आउट दी कनेक्शन. बरोबर? रेजिस्टर्स इन सिरीजमध्ये करंट सप्लाय तुमचा सेम राहणार आहे जो की I. वेरेज इन पॅरलल रेजिस्टर इन पॅरलल कनेक्शनमध्ये तुमचा जो पोटेन्शियल डिफरन्स V सप्लाय होतो ना तो सेम राहणार आहे थ्रू आउट दी कनेक्शन. कळलं? सिरीज कनेक्शनमध्ये करंट सेम राहणार आहे आणि पॅरलल कनेक्शनमध्ये पोटेन्शियल डिफरन्स V सेम राहणार आहे. कळलं तुम्हाला? सो आजसाठी आपले 2 जे महत्त्वाचे टॉपिक होते हे संपले आणि ह्यासोबतच आज आपला हा चॅप्टर इथंच संपलाय. सो हा पार्ट मी इथंच थांबवतो. आता आपण भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये नवीन चॅप्टर घेऊन येऊया. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.